माय माऊली नमस्कार. विविध कथासार महात्म्यामधून ओवीबद्ध पंढरी महात्म्य अभिवाचन करत आहोत. लाभ घ्या, लाभ द्या. चला तर सुरुवात करूया. अध्याय 7. श्री गणेशाय नमः. शिवमने पार्वती विघ्नाचळाचे पूर्वप्रांती, द्वापारयुगाचे अंती, चंद्रशेन भूपती पै झाला. शांतदांत तपस्वी पूर्ण, सुची धर्मशीळ हरिभजनी मन, अखंड करी वेदाध्ययन, नेहमी रत सर्वदा. त्याची भार्या परमसुशील, दुसरी लक्ष्मीच केवळ, भक्तीशी तत्पर वेल्हाळ, हरिस्मरणी रत सर्वदा. ती प्रसिद्ध झाली राजपत्नी, कन्या जन्मली सुगुणी, रूप लावण्य पद्मिनी, रंभे उणे स्वरूप तिचे. झाली 16 वर्ष पूर्ण, मातेचा गुरु वैशपायन, त्याशी ती पद्मा आपण, पुसती झाली ते ऐका. म्हणे हरिप्राप्ती जेणे होय, ऐसा सांगा काही उपाय, म्हणून धरिले पाय, वंशपायनाचे ते धवा. मग वंशपायन बोले उक्ती, विज्ञाचळाचे दक्षिण प्रांती, नदी वाय भीमरती, शेरावाती संगम. तीन आहे धनुष्ये तेथुनी, उत्तरे पुंडलिकमणी, तेथे उभा चक्रपाणी, करठी उण्या कटावरी, त्वा जावणी तिथवरी, सावकाश पाहे मुरारी, मंत्र जपे षडाक्षरी, तेने भेट देत भगवंत. मग पद्मेने धरिले चरण, काय पुसे वर्तमान, मग वंशम पाणी मंत्र देऊन, पंढरीये पाठविले. पुंडलिकाचे वाममेदिनी, पद्मा तप करी तये स्थानी, तो एकाएकी देखिला नयनी, शार्णुक पाणी जगात्मा, मदन मनोहर देखिला हरी, कामे व्यापिनी राजकुमारी, रेत गळाले मयुरी, नाही शुद्धी तिची, नग्न वगे शरीर, जळकती दिव्यलंकार, मोकळी झाले कबीरभार, हरिवक्र विलोकिता, दृष्टी देखिला माधव, नाटवेची काही देहभाव, जैशी विदुलता सावयव, उतरली पृथ्वीवरी, चरणी वांकिनी पोरे, चालिता गर्जितो नाद जनत्कारे, कंठी भूषणे सुंदरे, वज्रे चुडे मंडित, लोपले सर्व अलंकार, परिनग्नतेचे शरीर, मोकळे मस्तकी कबीरभार, अंगीचा श्वास बुकरी, हरीच्या मुखा कै पाहत पाहत, हासता सत जवळी येत, चरणी मिठी घालित, कामे मोहित झाली असे, चरणी माता ठेवून एक घडी, पाय हरीचे तीर घडी, लागली हरिचरणाची गोडी, तीन सोडी सर्वदा. सुकुमार हरीचे पावले, जिवेपणे तिने धरिले, तीन सोडे काही केले, मग भगवंते अभयवर दिला. म्हणे उठ उठ ओ कल्याणी, वर माग काही एकशिनी, एरी म्हणे चक्रपाणी, वर होई तू माझा, तू माझा होई वर, हाची देई निजवर, ऐकुणे असे श्रीधर, भुवन सुंदर बोलत, म्हणे राये तू हे स्थानी, मुक्त केशी चतुरकामिनी, निर्वाण पददायिनी, प्राणी तुझे ने उधरती, तुझी प्रेतावरी पडता दृष्टी, प्राणी उद्धरती उठा उठी, माझी ध्यान मूर्ती, हृदय संपुटी भोगित राहे सदा तू. ऐसा मुक्त केशी स्वर, देवनिया सर्वेश्वर, पुंडलिकापासून सुंदर, शैरावती संगम पावे तो, मितुकेती येचे विहारस्थान, मुक्त केशी तीर्थपूर्ण, तेथे करुणिया स्नान, परम पावन होईजे, ते आवडे विष्णूसी, म्हणून पूजावे मुक्त केशी, तिचे हस्त लागता पायासी, बोट उतले दिसतसे. पुढे उत्तम नारदलिंग, ते पूजिजे येता सांग, तयासी तुष्टन पांडुरंग मोक्षपद देत असे. पुढे सरस्वती देवी, ब्रह्मयाने स्थापिले पूर्वी, ते अनुष्ठान करिता महादेवी, वाचा सिद्ध होय पै, ते शिशुपाळा नदी संगम, स्नान करिता उत्तम सुंदर होय मुखपद्म, नाही संशय जानपा. त्या पुढे वैनीतीर्थ, जो भावात पूजा करीत, तया अग्नीचे भय निश्चित, कदापि नाही जानपा. शिवणे पंढरी तीक्षत्र, जे अवघे माझे शरीर, माझे हृदय ते बिंदू तीर्थ, पवित्र आत्मा राम मुख्य जोका, जे जेवा देवा दुर्लभ स्थान, मनुष्याशी कैचे दृश्यमान, पूर्ण ब्रह्म सनातन, पंढरी हे नांदतो. या ब्रह्मांड मंडपा माझारी, ऐसे नाही तुझी नगरी, हीच वाराणसी पुरी, दक्षिण दिसे जानपा. आपुले घरा उणी निघता, बिंदुस्थळाकडे येता, एक एक पाऊल टाकिता, अश्वमेधाचे पुण्य असे, सहज फिरता जाण, बिंदुलिंगा होय प्रदक्षिण, तेथे ब्रह्मांड संपूर्ण,
उजवे घातले जानपा, जेने घेतले बिंदू दर्शन, तेने औटकोटी तीर्थपूर्ण, सुचित होऊन केले स्नान, ते फळ पावे तात्काळ, न घेता बिंदू दर्शन, जेने घेतले अन्नपूर्ण, शोषित सुरापान, तेने केले जानपा. पांडुरंग नगरी राहून न जेगे जो पांडुरंग दर्शन, न करी आनंदाने देवाचे भजन, तरी काय कारण राहावे असे. क्षेत्रा माझी वसन, न घे जो लिंगाचे दर्शन, षडक्षर मंत्र उच्चारण, जो न करी दुरात्मा, न पाहे मुख्य स्नान, जित भोगित नरक जान, जैसे गावी रावण दर्शन, न घेता कैसे सुख पावे. चंद्रभागेचे स्नान, त्रिमूर्तीचे दर्शन, बिंदुस्थान अलोकुन, साष्टांग नमन करावे. विठ्ठलाचे राजधानी, तयास्थळी राहुनी, कुजी क्षुद्र दैवता लागुनी, भ्रष्ट प्राणी तोची पै, जेणे कृग्रामी पापे केली, ती पंढरीस दग्ध झाली. पंढरीस पापे घडली, तरी अनर्थी पडेल तो, क्षत्री करीतो पाप नाना, त्यासी होय रो यातना. म्हणून ही पाप वासना सर्वता जाणन करावी, सर्वता जाणन धरावी. जो अत्यंत जारकर्मी रत, तो आपुली मात संभाळीत, तैसी पंढरी पुण्य पावन तीर्थ, तेथे अनर्थ करू नये. अन्य क्षत्रांचे पुण्यवंत नर, मा क्षत्री करिता दोष मात्र, ते बुडती साचार. ऐका दृष्टांत हे वचविषयी, वस्त्रे ओपिता निर्मळ, धुता धुता होती सोज्वळ, त्यावरी बिंबव्याचे तेल, शिंपिता होय कृष्णवर्ण, मग उजळ नव्हे वस्त्रांचे रूप, तैसे क्षत्री करिता पाप, तात्काळ होय वज्रलेप. सत्य जाण भवानी श्रीमदमात धीर विहारा, ब्रह्मानंद आणि उदारा, श्रीधर वरदा निर्विकारा, परात पराभंगा. इति श्री पांडुरंग महात्म्य सुंदर, पद्मपुराणीचे परिकर, अर्पितेसे सांगे त्रिनेत्र, सप्तमोध्याय गोड हा. विठोबा माऊली. ज्ञानदेव सोपानदेव निवृत्ती मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. प्रतिक्रियेत विठोबा माऊली लिहायला विसरू नका बरे का.